ಹಂಗಶಿಮಿಗೆ ಪ್ರತಿಬಂಧ ಬಾಂಧವಾಂಕ ನಾನಿ ಮಾಯಿಲ್ ನಮಸ್ಕಾರ कशाची पुरजन मस्त काळजाला नवा हा बिझी अशिली कसं मला रात समर सूरजला फुल्ला गार्डन व्हेजिटेबल गार्डन पुरा तज्जे तयारी जात अस हा पयदकून हावा कित माई केक फोन कोरिया म्हणून काढणारी फोन उकळणा बा मारायती हुशारस की ना म्हणगत ना नातला रे दिसा एक फोन चुकील ना पळया आता कॉल करता पास हा रिंगी जातस फोन पळया हा मेलने बचाव कित माई खयस तू हा नानी माई कसले हा कॅलिफोर्निया पावले कसले कॅलिफोर्निया तू कसले कोणाले वर्डिक मिगेल कझिन कॅलिफोर्निया असपळे ती म्हणाली कोंकणी संमेलन या नाही म्हणून तशी बुक केलेलं मी लास्ट इयर कोविड म्हणतानी कॅन्सल केलं पडे पोस्टपोन कडेक यापटी दवरले म्हणून खंडितची घट्टी मन कोरनू कॅलिफोर्निया पावली गो हा कोंकणी संमेलन उचून पावली वे तू इथे मग एक सांगनी गडबिडीर तुक फोन करू विसरली एक बटी ते मेळान तू मेळली पळे मागिरी हांगाची लोक ना आमची गेल भरलींची 1,500 वैर जनस्की म्हणू हा वै वे गमत करी हा हांव इता वचनी मेळारी हांगा दकनु न्यू जर्सी दकनु कॅलिफोर्निया का 5 घंट्याचे एअर ट्रॅव्हल मग ते मास्क घालून बसून ते कोविड सिच्युएशन उच्चाक भयंकरता तशी आम्ही लेकले यापटी चुकया ना तारखेने वताच आम्ही तशी जाऊन यापटी कोंकणी संमेलन आम्ही कॅन्सल केलं कसले मस्त आमचे गेल्यान पंचाधिक मारून पूर जल की दाढी ताई भुरखिला की ना हा कित नाही सुरे दिस डिनर कस कसं सर्व केलेलं एक मेन्यू सांग मका गम्मत मेन्यू पळयलारी ऊटाची नाक दिसता वै हा तुका मेन्यू सांगता सुरे दिसाचे डिनराक तांनी पनीर टिक्का मसाला मागीर चिकनाची गशी केलेली मागीर कडगी चाको भिंसा उपकरी दाळी तोय शीत चपाती पापडू लोणचे योगर्ट मागिरी आमगेली गोडी खिचडी भारी लायक असे जेवण शनिवार सकाळी कसले उठायला फळोचे ब्रेकफास्टाक इडली मेदूवडा सांबारू कोकोनट चटणी फ्रेश फ्रुट्स मागीर क्रॉसंट आणि आमगेले बटर जेली आशिल्ले वय फिल्टर कॉफी आणि बारे लायक आशिल्ले लंचा कसा पळोवचे नानी माये तुक चुकले ये आमगेले कोंकणी संमेलनाचे जेवणच पळे फर्स्ट क्लास तसा म्हणारी शीत आंबे उपकरी बगडे कोद्देल पियाबा भजो रसम वेजिटेबल सागू चपाती लोणचे दही राईसा खीर दूध नानी माये तुका कोंकणी संमेलन चुकली म्हणून मग भारी चुर चुर एक रोड ट्रिप कार आरोची जला जला खंडित येत आशिल्ली या प्लेन बसून 5 घंटे त्या कोविड गमत करी अनेक दिवस नवा कस कस मेन्यू म्हणून मग सांगा वैगो किक माये आमगेल ती दीपिका पडकोणे आणि आमगेल तो जावई मनुष्य रणवीर संग मेळी वे तुका वै नानी माये दीपिका पडकोणे तो दिंगड रणवीर सिंग वाईलिंची वै वै मग भारी लायजल थोडे चामचे गेले शिकला दिसता आमगेल प्रकाश पडकोणे वटू की दीपिकाल वटू मेळलो वै देव बरे कर म्हण एक नांतलवा भारी खुश जाल्ली माका वै येत नानी माये अनेक प्रोग्राम सुरू जातस ताकी पूछू का माका
थाई तुका फोन करून पुरा खबर सांगता जाय नवे येता नमस्कार हा थाई तिगेले फोन तरी आयतारचे कसे प्रोग्राम कोंकणी संमेलनात म्हणून ऐकूया येता नमस्कार.